नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये दिवाळीकरिता आपण खुसखुशीत करंज्या बनवतोय। तर अशा खुसखुशीत करंज्या कशा बनवायच्या, करंज्या व्यवस्थित कशा तळायच्या की जेणेकरून तळताना करंज्यावर फोड येणार नाही आणि तळल्यानंतर भरपूर दिवस जरी तुम्ही करंज्या ठेवल्या तरी त्या नरम पडणार नाही। तर एक करंजी मी तुम्हाला तोडून दाखवते। वा, काय जबरदस्त खुसखुशीत झालेली आहे आणि सारण पण पहा करंजीत काठोकाठ भरलेला आहे। तर करंजीचं मी सारण पण तुम्हाला बनवून दाखवणार आहे। तर करंजीसाठी सारण कसं बनवायचं की जेणेकरून तुम्ही महिनाभर जरी हे सारण डब्यामध्ये भरून ठेवलं तरी ते खराब होणार नाही, त्याला कुठलाही वास येणार नाही। तर ही संपूर्ण कृती म्हणजे अगदी करंजीचं पीठ मळण्यापासून तर सारण बनेपर्यंत मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवणार आहे। तर करंज्या पण तळताना तुपाचं तेलाचं टेम्परेचर मेंटेन कसं ठेवायचं, करंज्या कशा प्रकारच्या तळायच्या की जेणेकरून करंजी तळताना त्यावर फोड येणार नाही आणि तळल्यानंतर काही वेळाने ती करंजी नरमही पडणार नाही, भरपूर दिवस खुसखुशीत राहील। तर पहा, मी बनवलेल्या करंज्या दाखवते। तर आपण अर्धा किलो मैद्याच्या करंज्या बनवतोय। तर अर्धा किलो मैद्यात ताटभर आपल्या करंज्या तयार झाल्यात। तर सर्वात आधी आपण करंजीचं पीठ मळूया। तर मी या भांड्यात अर्धा किलो मैदा घेतलाय। अर्धा किलो मैद्यात पाहिलं तुम्ही आपल्या ताटभर करंज्या तयार झाल्यात। यामध्ये अर्धी वाटी मी बारीक रवा घालते। रवा जास्त घालायचा नाहीये, परंतु थोडासा घालायचा। रवा का घालायचा, तर रव्यामुळे आपल्या करंज्या मस्त खुसखुशीत बनतात, जास्त दिवस राहिल्या तरी नरम पडत नाही, म्हणून थोडा रवा घालायचा। तुमचा रवा जर जाड असेल तर त्याला मिक्सरला फिरून बारीक करा। थोडंसं मीठ घातले। कोरड्यामध्ये आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतोय। तर या ठिकाणी आता आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन घालायचं, तर ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे। तर मी तडकापळीत 5-6 चमचे गावरान तूप कडक गरम केले। आता हे कडक गरम तूप या पिठात घालूया। याचमुळं आपल्या करंज्या छान अशा खुसखुशीत बनतात, त्यामुळं ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे। आता तूप गरम आहे त्यामुळं मी याला चमच्यानं मिक्स करून घेते, नाही तर हाताला पोळल्या जाईल। आणि तुपाचं मोहन एकदम परफेक्ट घालायचं। आता हे थोडं थंड झालं की मी हातानं हे तूप सर्व या पिठाला चोळून घेणार आहे की जेणेकरून आपल्या करंज्या मस्त खुसखुशीत बनतील। आता पहा, या पिठाचा हलकासा गोळा बनतोय, म्हणजेच तुपाचं मोहन बरोबर आहे। या फुलपात्रात मी नॉर्मल पाणी घेतलंय, थंड पण नाही आणि गरम पण नाहीये। तर थोडं पाणी घालून आपण नरम पीठ मळून घेतोय। तर आपण ह्या पिठामध्ये रवा घातलाय, रवा पण भिजला गेला पाहिजे, त्यामुळं पीठ नरम मळायचं, म्हणजे रवा भिजला की थोडंसं पीठ थोडं घट्ट होतं। आता मी पिठाचा गोळा असा नरम मळून घेतलाय, इतकाच नरम मळून घ्यायचा। आता गोळा बनवून तयार आहे। आपण याला अर्धा तास झाकून ठेवणार आहोत। तर करंजी बनवण्याआधी कमीत कमी 1 ते 2 तास किंवा कमीत कमी अर्धा तास तर तुम्ही पीठ मळून असं झाकून ठेवा, म्हणजे छान मुरल्या जाईल। आता आपण बाखूर कसा बनवायचा ते पाहूया। तर बऱ्याच वेळा काय होतं, बाखूर बनवला जास्त दिवस राहिला की त्याचा वास येतो, खोबरं खवट लागतं, बाखूरही कडक बनतो। तर असं काही होऊ नये म्हणून मी भरपूर सारी माहिती तुम्हाला बाखूर बनवताना देणार आहे। तर बाखूर बनवण्याकरता मी काय काय घेतले, तर या प्लेटमध्ये मी भरपूर सारं सुकं खोबरं किसून घेतले। जवळजवळ या वाटीनं 2 ते 2.5 वाट्या हे सुकं खोबरं आहे। खोबरं सारणामध्ये थोडं जादा घालायचं, आम्ही इकडं बाखूर म्हणतो याला, काही जण सारण म्हणतात। आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलाय, शक्यतो बारीकच रवा घ्यायचा म्हणजे सारण चवदार बनतं। 1 वाटी दळलेली साखर घेतली। साखर थोडी मी जादा घालते कारण गोड करंज्या खायला टेस्टी लागतात। तुम्हाला जर कमी गोड करंज्या हव्या असतील तर साखरेचं प्रमाण तुम्ही थोडं कमी करा। अर्धी वाटी किशमिश घेतलेत, अर्धी वाटी पिस्ता जाडसर कुटून घेतलाय, 1 वाटी काजू बदाम जाडसर कुटून घेतलेत, 1 चमचाभर इलायची पावडर घेतली। इलायची पावडरमुळे आपल्या करंज्या छान टेस्टी बनतात। आणि 1 चमचाभर तुम्ही खसखस देखील सारणात घालू शकता। माझ्याकडं खसखस उपलब्ध नव्हती त्यामुळे मी घातलेली नाहीये। आता कढई गरम आहे, त्यामध्ये मी 1 चमचाभर गावरान तूप घातले। तूप गरम झालं की आपण सर्वात आधी हा रवा भाजून घेतोय।
तर रवा भाजायला लो टू मिडियम गॅसवर आपल्याला 9 ते 10 मिनिट लागतात. चांगला खरपूस सुगंध येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट झाले तर रवा छान फुललेला आहे. आता आपण यामध्ये काजू आणि बदाम घातलेत. यांना थोडंसं मी जाडसरच कुटून घेतले. 1-2 मिनिट आपण यांना रव्यासोबत भाजून घेतोय. त्यानंतर आता लगेचच सुकं खोबरं पण रव्यामध्ये घालूया. तर या ठिकाणी सुकं खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे बाखूर जास्त दिवस राहिला तरी खोबरं खवट बनत नाही, बाखूरचा वास पण येत नाही. त्यामुळं रव्यासोबत आपण खोबरं भाजून घेतोय आणि हे छान भाजल्या पण जातं. आता एक 6 ते 7 मिनिट झाले तर रवा पण छान भाजला आहे, खोबरं पण भाजलं आहे, याचा मस्त असा सुगंध सुटला आहे. आणखीन 2-3 मिनिट आपण याला लाल रंगावर भाजून घेतोय. तर आपल्याला आता याला सर्व भाजणी लो टू मिडियम गॅसवरच सावकाश करायची. त्यामुळं बाखूर तुम्ही दिवाळीला निवांत असा आधीच बनवून ठेवा आणि मग करंज्या बनवा. आता यामध्ये इलायची पावडर घातली, त्यानंतर पिस्ता घालूया, किशमिश घालूया. आता मी गॅस बंद केला आहे, कढई गरम आहे, त्यामध्येच हे भाजून होतं. आणि याला थोडं कोमट आपण गरम असल्यानंतर यामध्ये साखर घालणार आहोत. सारण खूप थंड करायचं नाही आहे, थोडं कोमट गरम असल्यावरच साखर घालायची. आता हे कोमट गरम झालेलं आहे, मग मी यामध्ये साखर घातली. गरम गरम सारणात साखर जर घातली तर त्याला थोडासा ओलसरपणा सुटतो. त्यामुळं कोमट गरम झाल्यावरच साखर घाला. साखर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बघा आपलं करंजीचं सारण तयार आहे. आता हे सारण थंड झालं की मग तुम्ही स्वच्छ डब्यामध्ये भरून ठेवा. महिनाभर इतकंच व्यवस्थित राहतं. आणि करंज्या बनवताना तुम्हाला जर हे सारण थोडं कडक वाटलं तर 1 चमचाभर 2 चमचाभर यात दूध घाला, त्याला नरम करा आणि मग करंजीमध्ये भरा. खूप टेस्टी बनतात करंज्या. एक अर्ध्या तासानंतर आपलं करंजीचं पीठ पण मुरलेलं आहे, रवा पण छान भिजलेला आहे. मी याला पुन्हा मऊसूत करून घेते आणि मग याचे छोटे छोटे उंडे बनवूया. तर आपल्याला खूप छोटे छोटे उंडे बनवायचे, कारण करंजीची लाटी खूप जाडसर लाटायची नाही आहे. तुम्ही जाडसर लाटी लाटली तर ती करंजी खायला टेस्टी लागत नाही, त्यामुळे थोडी पातळच लाटतोय. आता आपली लाटी लाटून तयार आहे. यामध्ये आता आपल्याला बाखूर भरायचा आहे. तर त्याआधी मी या करंजीच्या लाटीच्या कडा पाण्यानं अशा ओलसर करते, म्हणजे व्यवस्थित करंजी चिटकवता येते. तळताना ती तेलामध्ये उलगडत नाही. यामध्ये जेवढा बसेल तेवढा बाखूर मी भरलाय. आता ह्या दोन्ही कडा एकमेकावर घट्ट दाबून घेऊ, म्हणजे तळताना करंजीच्या या कडा उलगडत नाही, बाखूर बाहेर येत नाही. आता यानंतर फिरकीच्या चमच्यानं मी ह्या करंजीला कापून घेते. जास्तीचं पीठ काढून घेऊया. तर पहा काय सुंदर आपली करंजी तयार झाली आणि हिला काटे पण किती छान सुटलेले आहेत. आता एक करंजी मी तुम्हाला साच्यामध्ये पण बनवून दाखवते. तर हा करंजीचा साचा घेतला आहे आणि त्याचप्रमाणे मी लाटी लाटून घेतली. आता हिच्या पण कडा आहे, त्याला पाण्याचं बोट लावूया. या ठिकाणी तुम्ही पाण्याचं दुधाचं बोट लावू शकता. आता एका भागामध्ये मी बाखूर भरून घेते. मावेल तेवढा बाखूर आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि नंतर हा साचा घट्ट मिटून याला दाबून घ्यायचं आहे. जास्तीचं पीठ काढून घेऊया. आता आपण ही करंजी साच्यामधून बाहेर काढतोय. वा, काय जबरदस्त आपली करंजी बनलेली आहे. साच्यामुळं आपल्या करंज्या एकसारख्या बनतात आणि भरभर बनतात. तुम्हाला आवडेल त्या प्रकारे माझ्यासारख्या करंज्या तुम्ही फिरकीच्या चमच्यानी बनवा किंवा साच्यानी बनवा. मी सर्व करंज्या बनवून दोन्ही ताटात काढून घेतल्यात. आता आपण यांना तळून घेऊया. तर तूप आपलं थोडंसं कोमट असं गरम झाले आणि करंज्या मी आता तुपात सोडते. पहा तुपाचे किती हलकेसे बुडबुडे यायला लागलेत. तर याच प्रकारे आपल्याला तूप गरम हवं. जास्त कडक तूप गरम केलं, 1-2 करंज्या तेलात किंवा तुपात सोडल्या तर लगेच करंजी फुगल्या जाते, तिला वरती असे फोडफोड येतात. मग त्या करंज्या जास्त दिवस खुसखुशीत राहत नाही, त्यानंतर थोड्या वेळाने नरम पडतात. आता पाहिलं तुम्ही हलकेसे तुपाचे बुडबुडे येत आहेत. तुपाचं टेम्परेचर असंच आपल्याला हवं आहे. गॅस कमी आहे आणि एकाच वेळेस मी
6 ते 7 करंज्या तुपामध्ये सोडलेल्या आहेत. तर भरपूर साऱ्या करंज्या तुपात सोडायच्या म्हणजे तुपाचं टेम्परेचर मेंटेन राहतं. नंतर मी गॅस थोडा वाढवलाय म्हणजे मध्यम केलाय. आता आपण यांना लाल रंगावर तळून घेतोय. तर लक्षात ठेवायचं, करंजी तळताना तूप कमी गरम हवं, गॅस सुरुवातीला कमी हवा आणि करंज्या तुपात घातल्या की मग मध्यम गॅस करायचा आहे. आता मी यांना चांगल्या लाल रंगावर खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहे. काट्याच्या चमच्यानं यांना उलट पलट करत सावकाश तळून घेतोय. तुम्हाला जर गव्हाळ रंगावर तळलेल्या करंज्या आवडत असतील ह्या अशा प्रकारे, तर अशा पण तुम्ही तळू शकता. मला थोडा यापेक्षा डार्क लाल रंगाच्या करंज्या आवडतात, त्यामुळे मी आणखीन 1-2 मिनिट यांना जास्त तळून घेतले. आता आपल्या करंज्या तयार आहेत. तुपाचे बुडबुडे पण शांत झालेत. यावरून ओळखायचं करंज्या तळून तयार आहेत. मी यांना आता तूप निथळून काढून घेते. तर तुम्ही ह्या करंज्या तुपामध्येही तळू शकता, तेलामध्येही तळू शकता. शक्यतो तुम्ही तुपामध्ये करंज्या तळलेल्या खाऊन पहा, खूप टेस्टी लागतात. आता आणखीन राहिलेल्या करंज्या मी अशाच प्रकारे तळून घेते. तुम्हाला जर या स्टेजला तूप खूप गरम वाटलं तर थोडा वेळ तुम्ही गॅस बंद करून पुन्हा चालू करून मग टेम्परेचर मेंटेन करून करंज्या तळू शकता. आता भरपूर साऱ्या करंज्या आपल्याला तुपामध्ये सोडायच्या आणि मग सावकाश उलट पलट करत यांना तळून घ्यायचं आहे. आता हे आपण करंज्या आपल्या चांगल्या लाल रंगावर तळल्यात, यांना आपण काढून घेऊया. आता ह्या गरम आहे त्यामुळे थोड्याशा नरम वाटतात, थंड झाल्या की आणखीनच खुसखुशीत बनतात. तर बघा, आपल्या अर्धा किलो मैद्यात ताट भरून जवळजवळ 50 करंज्या तयार झाल्यात. आता करंजी तोडून दाखवते. वाव, काय खुसखुशीत झालेली आहे. आणखीन एक करंजी तोडून दाखवते. वा, एकदम जबरदस्त बनल्यात. आणि सारण पहा किती काठोकाठ भरले. पाहता क्षणी असं वाटतं लगेचच खावा या करंज्यांना. तर तुम्हाला माझ्या करंज्या कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्की नक्की सांगा. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर हसत हसत नेहमीप्रमाणे रेसिपीला लाईक करा, शेअर करा. आपले चॅनेल मराठी सुगरणला प्लीज सबस्क्राईब करा. आणि दिवाळीला ह्या करंज्या बनवून नक्की खा, खूप आवडतील तुम्हाला. पुन्हा भेटूया. धन्यवाद.